लाख पैसे कमावशील तू थाटात मिळवशील लाख पैसे कमावशील तू थाटात मिळवशील पण आई बाबा विना वेड्या एकटाच पडशील. माझं नाव कांबळे काकासाहेब आणि जनार्दन. एकूण एक रोहिणी प्रकाशन यांचे सर्व रोहिणी मॅडम यांचे सर्वप्रथम आभार. त्यानंतर सई आणि स्वप्नील या दोघांचे आभार. आणि दयानंद शिक्षण संस्था ज्यांनी हा कार्यक्रम तिथे घेण्यास परवानगी दिली आणि आम्हाला नवोदित कवींना इथे सादर करण्याची संधी दिली त्यांचेही आभार. आई सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असतो कसा मागणी. म्हणजे सकाळी झोपेतून उठल्यानंतर बेडरूम मधून आम्ही स्वयंपाकघरात जातो पहिल्यांदा आईचा चेहरा पाहतो मी. तर त्याबद्दल थोडंसं काही लिहिलेलं आहे. ते असं सकाळी येताना आईच्या पाया पडून येत होतो त्यावेळेस आई म्हणाली माझ्या पाया पडू नकोस देवाच्या पड. आणि खरं सांगायचं मी नास्तिक आहे. मला जो देव आहे तो माझी आई आहे आणि बाबा आहे. तर तिला मी लिहिताना 2 ओळी ऐकवून आलो. त्या 2 ओळी अशा. माती तुझी लिहिताना संपते गशाई महती तुझी लिहिताना संपते गशाई सारा देवा होऊन श्रेष्ठ माझी तू आई. कवितेचं नाव आहे उपकार आईचे जी मी पहिल्यांदा लिहिली होती. तुझे उपकार आई तुझे उपकार आई कधी फिटणार नाही. तुझे उपकार आई कधी फिटणार नाही. जन्म तू ग दिला मजला जन्म तू ग दिला मजला खूप मोठी माझी पुण्याई. आई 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 आई. या कवितेत एक मुलगा आणि एक मुलगी आहे. तर एक मुलगी आपल्या आईसाठी बोलते. घरच्यांचा विरोध तू कवटाळीला परी तू ग अनमोल जन्म मजला दिला. घरच्यांचा विरोध तू कवटाळीला परी तू ग अनमोल जन्म मजला दिला. मन हे माझे म्हणते आहे मन हे माझे म्हणते आहे तुझे नाही कोणी. आई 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 आई. एक मुलगा आहे तो आपल्या आईसाठी बोलतो. लेकराला घास भरवी दूध भाताचा लेकराला घास भरवी दूध भाताचा. तानुल्यावर हात फिरवी ममतेचा. लेकराला घास भरवी दूध भाताचा. तानुल्यावर हात फिरवी ममतेचा. आईवडिलांना शेवटी नक्की काय वाटतं. मी ग शिकून मोठा झालो मी ग शिकून मोठा झालो हीच तुझी कमाई. आई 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 आई.
पहिल्या प्रेमावर लिहिले गेले. दुसरं प्रेम. असं प्रेम असतं आणि सर्वांचं सेम असतं असं खूपदा ऐकले. मी असा लाजाळू कवी आहे आणि लाजाळू माणूस आहे ज्यांचं प्रेम आम्ही दुरून पाहिलेलं प्रेम. कधी बोललं नाही, भेटलं नाही. त्याबद्दल काय लिहिलंय? सौंदर्य तुझे डोळ्यात माझ्या, सौंदर्य तुझे डोळ्यात माझ्या असे काही कैद आहे. सौंदर्य तुझे डोळ्यात माझ्या असे काही कैद आहे. कॅमेऱ्यात छबी टिपावी, कॅमेऱ्यात छबी टिपावी हेही मनाला वैध आहे, हेही मनाला वैध आहे. तुला पाहता वाटले इतके, तुला पाहता वाटले इतके, श्वासा इतके व्हावे अंतर. तुला पाहता वाटले इतके, श्वासा इतके व्हावे अंतर. तूच भावली, तूच भावली, तूच भावली, तूच भावली, तूच पाहिजे तुझ्यानंतर, तूच पाहिजे तुझ्यानंतर. दुसऱ्या कवितेकडे वळतो, जास्त वेळ नाही गेला. कविता कॉलेजला असताना लिहिलेली मनाच्या या कट्ट्यावर. मनाच्या या कट्ट्यावरती जमतो तुझ्या आठवणींचा मेळावा. तुझे हसणे, तुझे बोलणे, तुझे हसणे, तुझे बोलणे मी उगाच आठवावे. आठवणीच्या झुल्यावरती, आठवणीच्या झुल्यावरती मी उगाच झुलावे, मी उगाच झुलावे. मंद झुळूक ही जशी वाऱ्याची ऐसे तुझे हासणे. मंद झुळूक ही जशी वाऱ्याची ऐसे तुझे हासणे. कोकिळेला ही न जमावे ऐसे तुझे बोलणे. मी तुला पहावे अन पाहत बसावे, मी तुला पहावे अन पाहत बसावे. आठवणीच्या झुल्यावरती मी झुलत बसावे, मी झुलत बसावे. आणि शेवटी प्रत्येक मुलाची इच्छा असते ती माझ्या आयुष्यात असो नसो ती अशी. मम मागणे असे त्या नशिबाकडे, मम मागणे असे त्या नशिबाकडे. तू जिथे असावे तू सुखी असावे. आठवणीच्या झुल्यावरती मी झुलत बसावे, मी झुलत बसावे, मी झुलत बसावे, मी झुलत बसावे. थँक्यू.